नमस्कार मित्रांनो, महादिवा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्याकडे असा फॉल्ट आलेला आहे. स्प्लेंडर बाईक बाहेर कुठं बंद पडलेली आहे. चला बघूया. कॉल आलेला होता आपल्याकडे. तर प्रॉब्लेम काय आहे ते चला आपण जाऊन पाहूया. चला ठीक आहे. चला मित्रांनो, आपण फॉल्ट पाहायला निघालेलो आहोत. तरी हा कच्चा रस्ता आहे, तरी 2 किलोमीटरवर गाडी आहे आपली. चला बघूया फॉल्ट काय आलेला आहे. बाईक मध्ये स्प्लेंडर बाईक आहे. तर स्प्लेंडर बाईक मध्ये सरासरी प्रॉब्लेम येत नाही, पण अचानक प्रॉब्लेम आल्यामुळे चला बघूया थोडा. तर मित्रांनो बघा, फॉल्ट आलेला आहे. चला बघूया आपण. तर मित्रांनो, आपल्याला फॉल्ट मिळालेला आहे. बघा, हा नट लूज होता आणि हे लूज झाल्यानंतर हे थोडा व्हायब्रेशन बाहेर आलेला आहे आणि बाहेर येऊन हे मॅग्नेट थोडा असतो. हा आता चला बघूया काढून. हा बघा, हा बघा, बघूया याची चाबी व्यवस्थित आहे का. तर मित्रांनो बघा, गाडी आपण आपल्या दुकानला आणलेली आहे, बघू शकता. तर हे मॅग्नेट की म्हणतात, मराठीत चाबी म्हणतात. ही चाबी जी आहे, चाबी स्लिप झाली आणि चाबी खराब होऊन मॅग्नेट बाहेर आला. याचं कारण एकच असते मित्रांनो, जेव्हा आपण बसेल त्यावेळेस लूज ठेवला त्यावेळेस ही चाबी कट होते आणि मॅग्नेट बाहेर येतो. बघा, बघू शकता. बघा ही की कशी झालेली आहे. अर्धा कट लागलेला आहे, त्यामुळे आपला मॅग्नेट स्लिप होता आणि बाहेर येत होता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. बघू शकता आपण आता नवीन टाकू. बघा मित्रांनो, अशा प्रकारे की असतात झाल्यात, बघू शकता. ही खराब झालेली आहे, हे नवीन आपण इन्स्टॉल करत आहोत. तर एक आपण अंदर टाकलेली आहे नवीन, हे पहा, बघू शकता. आपली जुनी इकडे आहे, हे दाखवायसाठी तुम्हाला दुसरी दाखवता. ठीक आहे. चला मित्रांनो, या कैचीच्या सहाय्याने आपण बसून घेतलेलं आहे, पूर्ण टाईट केलेलं आहे. चला गाडी स्टार्ट होते का, चला बघूया आपण. चला मित्रांनो, गाडी स्टार्ट करून पाहूया आपण.